गेल्या तुमच्या सारखाच या मेळघाटशी जोडलेला आहे, असा एक अविभाज्य असा घटक आहे आणि जो आताही या मेळघाटसाठी काम करायला उत्स्फूर्त प्रयत्न असं मी पण त्याचा देत असतो किंवा सहकार्य करतो. त्या सहकार्याच्या भावनेने ही सर्व घटना जी अकोल्याची एक संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर काही गोष्टी ठेवणार. मला आज जो टॉपिक दिलेला आहे तो आहे ओळख मेळघाटची जैवविविधतेची. जैवविविधता सगळ्यांना माहिती आहे, इथून निघालं बाहेर किंवा इथेच जे कुठला किडा दिसला, जो कुठला गवत दिसलं, जे कुठला मायक्रोब दिसला, जो कुठला स्पायडर दिसला, बरोबर आहे, ही म्हणजे हा एक जैवविविधतेचा भाग आहे. याच कोरिलेशन म्हणजे हे का बरं आपल्याला जोडायचं आहे, कारण कधी कधी काय होतंय की तुम्ही टुरिस्ट गाईड आहे बरोबर, लोक आले की लोक आल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला काय विचारतात काय करतात, असं अमोल सरांनी सांगितलं की इथं इथं काय काय दिसतं बरोबर आहे. पण आपल्याकडे एखादा दिवस असा असतो की आपल्याला काहीच दिसत नाही, आपण नुसतं जाऊन चक्कर मारून येतो बरोबर आहे. तर एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जबलपूर जवळ एका साईडवर गेलो होतो, ती नदी आहे, त्या नदीचा व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहे. तर तिथला गाईड कशा प्रकारे एंटरटेन करत होता, बेडाघाट म्हणून सगळ्यांना माहिती आहे नदी आहे नर्मदा नदी, तिथला गाईड सतत बोलत होता, सतत म्हणजे जेव्हापासून आम्ही नावेत बसलो, नावेत बसल्यापासून तर उतरेपर्यंत तो मध्ये शायरी काय म्हणत होता, तो मध्ये एखादी कविता काय म्हणत होता, एखादा दगड दिसला तर त्या दगडाविषयी तो किती सुंदर असं त्याचं त्या दगडाविषयी इतकं चांगलं सुंदर असं वाक्य तो बोलत होता. म्हणजे त्यांनी प्रिपेअर करून आलेला आहे स्वतः. म्हणजे तुम्ही इथनं निघाले या गेटपासून तर पहिलं जे झाड दिसेल त्या झाडाच्या नावापासून तर त्या झाडाच्या फळापर्यंत त्या झाडाच्या फुलापासून पर्यंत किंवा त्या झाडावर असणारा असा प्राणी जो तुम्हाला